रायगडमधल्या आशा सेविका आर्थिक अडचणीत सापडल्या. त्यांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि फेब्रुवारी या तीन महिन्यांचं मानधनच मिळालेलं नाही. सॉफ्टवेअरमधल्या तांत्रिक अडचणीमुळे मानधन रखडल्याचं सांगतायत. मात्र यामुळे आशाताईंना कुटुंब चालवणं कठीण झालंय. नागरिकांचा जीव जाऊ नये म्हणून लोकल प्रवासावर निर्बंध घालण्यात आले असं राज्य सरकारनं हायकोर्टात सांगितलं. कोरोना संसर्ग वाढू नये यासाठी राज्य सरकारनं लसीकरण न केलेल्या नागरिकांना लोकल ट्रेनमधून मनाई केली होती असं सरकारतर्फे सांगण्यात आलं आहे.